नमस्कार मित्रांनो, मी सागर बागवे आणि आजच्या व्हिडिओने त्याचबरोबर आम्ही कोकणकर ऑफिशियल या आमच्या चॅनलवर तुमचा मी आणि आमचं चिंटू दोघाही तुमचं सकाळी 6:30 वाजता बरोबर स्वागत करत आहोत. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सकाळी 6:30 वाजता चालू करून घेतला. मेन म्हणजे 6:30 वाजता नाही तर 4 वाजताच घेतला. आज माझं चेहरा तुमका थोडं जाबड दिसत, कारण सकाळी आम्ही 4 वाजता उठलोय. तर मी आणि आया सकाळी 4 वाजता उठला आणि सुरुवातीतून बघितलं असतं की घावणे तयार केला. तर ते घावणे याच्यासाठी आहेत की आज आम्ही थोडा बाहेर फिरायला जाणार असो. तर आमची पूर्ण फॅमिली म्हणजे आई, पप्पा, आजी, भाव आणि मी, आणि त्याचबरोबर मुंबईची आत्या येईल या ती आहेत बरोबर. ती 4 जण आहेत. एकूण आम्ही 10-12 जण असावंच. तर आता आम्ही चालला त्या काही सांगत नाही. ज्यावेळी व्हिडिओ चालू होईल त्यावेळी तुमका हळूहळू पुढे कळतं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता बघा. आणि आजच्या व्हिडिओत एकदम धमाल मजा येते. आणि आमका संध्याकाळी किती लोक वाजतील घराकडे ते ह्या माहीत नाही. 4 वाजतील, 3 वाजतील, 5 वाजतील. त्यासाठी आम्ही करून घेतला आज घावणे. आणि म्हणजे आमना भूक वगैरे लागली तर आपण वाटेत गाडीत घावणे वगैरे खाऊ शकता. हॉटेलात जाण्यापेक्षा घरसून नेलं बरा. त्यासाठी आम्ही घावणे केला. चला तर हा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. जास्त वेळ न गमावता सुरुवात करूया. आणि आता आम्ही येलाव माळावर येलाव. तर आमचा चिंटू असतो घराकडे एकटो. काय चिंटू आहे ना, आळस देता आताच. तर घराकडे एकटो असतो आणि त्याला दिवसभर सोडू गावणार नाही. त्यासाठी आता सकाळीच मी त्याला माळावर घेऊन येलो आहे. आणि आता घरात जाणार. अजून 15 मिनटं थांबणार आणि नंतर जाणार घरात. थोडं आपण आता सकाळचा माळावरचं दृश्य बघूया कसं दिसतं या. आणि त्याचबरोबर आता आपण या व्हिडिओ सुरुवातच करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मालवणी माणसाक नक्की सपोर्ट करा. मित्रांनो, आता वाजले 6:30 आणि ही फुलं तुम्ही बघू शकता रात्रानी फुला आता ही बावलेली असत. गेल्या वेळी आम्ही तुम्हाला दाखवला फुलचं 6 वाजताची आणि आता दाखवतंय बावलेली. त्याचबरोबर ह्या काता त्याच काता ही जागा तीच आहे की आमच्या ह्याच चॅनलवर सुरुवातीक रिकाम टॉय म्हणून एक शॉर्ट फिल्म मिळाली ती आम्ही ह्याच ठिकाणी शूट केला होता. आणि बघा सकाळी तुम्ही बघू शकता माळावरचा दृश्य कसा आता. एकदम शांत परिसर. मित्रांनो, आता मी चालले आत्याकडे, कारण आपली जी गाडी येणार ती आत्याच्या घराकडे येणार. आपल्या घराकडे येऊ म्हणजे रस्तो ठीक नाही, त्यामुळे येऊ शकत नाही इकडे. तर आत्याच्या घराकडे येणार असत आणि गाडी आणणार पप्पा आणणार. तर गाडी ती सुमूत कशी जागा जास्त असल्यामुळे बसाक वगैरे गावता चांगला सरळ. नाही तर आता वेगळी कोणती गाडी असते तर म्हणजे गचडी करून वगैरे बसणं असा होता. त्यामुळे सुमो बघितलेली असा. आणि तसाही आज खुश आहे ह्याचा कारण याकच की खूप दिवसांची इच्छा होती की घरातल्यांका सगळ्यांका तिकडे मसुऱ्या न्यायचा. म्हणजे आई आणि भाऊ कधी गेले नाही होते मंदिरात. मी आणि आजी आणि पप्पा एकदा जाऊन गेलेलो, पण मी तेव्हा लहान होते. पण आईने म्हणत होती की जाऊचा. तर म्हटलं म्हणजे सगळ्यांका घेऊन पूर्ण फॅमिली घेऊन जायची एकदा मसुऱ्यात. आणि ह्याच वर्षी जाऊचा होता आणि आज म्हणजे ती इच्छा पूर्ण होता. तर खूप आज बरा वाटता. पूर्ण फॅमिली आम्ही आज फिरायला चाललो. त्याचबरोबर मुंबईची आत्यानी पण येली आहेत. तर चला तर जाऊया, आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तुमका आता कळलाच असतात की आपण खय चाललो आहे. आता आम्ही चाललो मसुऱ्याक, माऊली मंदिराच्या मंदिरात नाही, माऊली देवीच्या मंदिरात. तर आमचा मूळ गाव मसुरे. आणि तिथली जी देवी म्हणजे पूर्ण तुमका आपण तिथून देवळ वगैरे दाखवणार. आणि त्याचबरोबर बाजूक अजून एक देवळा, त्याही देवळात जाणार असावं. चला तर जाऊया आता आत्याच्या घराकडे. सो मित्रांनो, आता आम्ही असून निघालो. आणि माझ्यासोबत बघा आता माझा भाव, परत हे मुंबईच्या का आई, या ताई घ्या आमचा लय कळगाडी राहता. आणि त्याचबरोबर आजी ही बघा. आणि आत्याने येतात. आणि आता आपली सुमू इलेली असावी. चला तर जाऊया. हां, आज पहिल्यांदा आम्ही सगळी एकत्र मिळून जातो.
मित्रांनो आता मी फायनली निघाला वैसून. आता गाडी स्टार्टर बसलो. आता आपल्यासोबत पप्पा आहोत, परत काका मुंबईच्या का ही मुंबईची आते, ती गावची आते, भाव, आई, आजी आणि ह्या ताई घ्या खडूस ताई घ्या आणि अजून एक आत्या ती पुढे येणार असा. चला आता इथून निघा. गणपती बाप्पा. बघूया चला. मित्रांनो आता आम्ही कणकोलीत थांबला होता आणि आता कणकोलीत आपण नारळ अगरबत्ती आणि हार घेतलेले असतात आणि आता इथून डायरेक्ट नॉनस्टॉप मसुरी. तर चला तर आता निघाया कणकोलीतून. काकानी पण घेतले नाही बघा. चललास गोय हा नाही येत नाही. सो मित्रांनो आता आपण पोहोचलो मसुऱ्यात माऊली मंदिरच्या थयच आणि ह्याच्या समोरचा आता माऊली मंदिरचा माऊली देवीचं मंदिर मगाशी पण चुकलंय. ह्या बघा प्रवेशद्वार. बघा पूर्ण बागवे समाज या ठिकाणी. काय कुत्रा गेलो ये भाऊ थांब नाही टाकणार.
चला आता जाऊया आता आपण मंदिरात. थांब रे बाबा, थांब थांब थांब. सो मित्रांनो तुम्ही बघू शकतास आपली माऊली देवी हे बघा. आणि हा थंय वारुळा पूर्ण या आतमध्ये देवीची मूर्ती आहे. मित्रांनो किती उंच बघू शकता तुम्ही वारुळ. तुम्ही आता हे बघू शकता या ठिकाणी पूर्णचा बोर्ड त्या पूर्ण ह्याच्यावर बागवे समाजा मध्ये मध्ये वेगळी नाव आहेत पण जास्त करून सगळे बागवेच. बरोबर आहे बरोबर हो बरोबर सुरू सुरू करू लागलाय बघा बघा. आणि आता आपण थोडं आजूबाजू परिसर फिराया.
या ठिकाणी हे बघा श्री पूर्वजांचे स्थान. आजूबाजू बस जागा, त्याचबरोबर ह्याकडे टेज, ही दीपमाळी, तुळस, इकडे स्वच्छतेसाठी जागा. या जेवणाचं सामान वगैरे ठेवूची किंवा देवळाचं सामान ठेवूची जागा ही. या ठिकाणी जेवण करूची चुली वगैरे बघा. हे बघा या ठिकाणी बावडी आहे, चौकोनी बावडी आहे. चौकोनी म्हणजे थोडीफार आयता, पाणी आहे खूप पावसानं. त्याचबरोबर मागे पण जागा आहे खूप. या पारिजातकाचं झाड, श्री विठ्ठला मंदिर, विठ्ठला देवी मंदिर देवळाच्या मागे, माऊली मंदिरच्या मागेच ह्या मंदिर आहे. या ठिकाणी मित्रांनो ह्या सगळ्या खांबांवर देणगीदारांची नाव वगैरे लिहिलेली असत. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता जुन्या काळात जसं मंदिर असतं त्याचप्रमाणे हा मंदिर आहे, कौलारू आहे. त्याचबरोबर हे खांब कसे भव्य दिव्य खांब आहेत. मित्रांनो आता आपण देऊळ पूर्ण फिरलाव, म्हणजे पूर्ण परिसर फिरलाव देवळाचो. त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर बघितला. परत या ठिकाणी पूर्वजन स्थान वगैरे आमच्यात आपण बघितलं आपण. आणि आता आपण थोडक्यात देवळाची माहिती जाणून घेऊया काकांकडनं. तर ते आता आतमध्ये असत गाभाऱ्यात, ते बाहेर आले की मग त्यांच्याकडनं आपण विचारून घेऊया. आणि त्यानंतर आपण परत पुढच्या अजून एका मंदिरात जाऊचा. तर ही आमची कुलदेवी होय ना, आणि ते कुलदैवत तर काय ते नाव, भरतेश्वर मंदिरात. तर म्हणजे माऊली देवी ही कुलदेवी आणि भरतेश्वर हे आमचं कुलदैवत. तर त्या ठिकाणी पण आता आम्ही जाणार असावं. तर ना आता तांब्याच्या कळशीत ना पण पाणी काढलेलं असा विहिरीतून. हे बघा कळशी पाण्यात ना काढूच्या आधी सगळी जण पाणी धावत दिली बघा. देव तुझा भला करू बाबा. पाणी लावलं मुका सगळ्यांच्या. बघ राखी बघितली होते सगळेच बहिणी करता. आमच्या बघण्यात म्हणजे देऊळ नाही, म्हणजे देऊळ होता, देवी होती, पण ते ह्या नाही होता, सगळं जुन्या ह्याच्यातच होतं. नंतर मग बागेने बांधले, ते छोटं होतं म्हणजे होतं वारूळ होता, मोठं नाही. आणि मूर्ती वगैरे आहे का आतमध्ये? मूर्ती आहे, देवी आहे. ते छोटं होतं, म्हणजे काळ्या त्याला चालूच होती. म्हणजे रात बदलली काही म्हणजे रात्रीत वाढत होते चालूच ते. नंतर मग देऊळ बांधले की नाही समाधी, मग ह्या पहिला बांधला आत्महत्या, नंतर गाभा, लादी, दिपमाळे, ह्या सगळं नंतरचे नंतर म्हणजे स्वतःच काम केलेलं. मग ते नंतर मग देऊळ झालं, ते देवी रडायची दसऱ्या दिवशी. आपल्या काय त्या दसरा आमचा ना बारावाडीचा दसरा, 10 तरंग. बाकी सिंधुदुर्गात महाराष्ट्रात 10 काम नाही.
पुऱ्याची हां 5-6 कामच असतात. बाकीचं जास्त पण या ठिकाणी 10 काम असतात. 10 कामाचा इतका जास्त होतो. हां पाहुण्याचा पहिला हां नवमी दिवशी, आमचा दुसऱ्या दिवशी एकादशीचा, हं, तिसऱ्या दिवशी किल्ल्यावर होतो. 5 कामाचा, पाहुण्याकडचा 7 कामाचा आणि हा 10 कामाचा. 12 वाटी हां. मोठं होतं. 12 वाटीची माणसं आहेत. आणि हा गोंधळ कधी होता? गोंधळ दरवर्षी म्हणजे 5 वर्षांनी हिच्याकडून या घेतलेला, हां पण ते आता 2 वर्ष कोरोनात गेले. हां. कोरोनामुळे बंद. म्हणजे 5 वर्षांनी एकदा गोंधळ होता. वर्षांना तो ठरलेला घालूया आणि परत कोरोना वाढला म्हणून परत थपा. हां यंदा करणार नसते. यंदा ह्या कार्यक्रम राजाचा बहिणीच भावाचाच कार्यक्रम नाही हां तेव्हा याच्याकडे कार्यक्रम कसं करतो, त्यामुळे तो मग रद्द केला. आता आम्ही पुढे करू. म्हणजे आता पुढच्या वर्षी गोंधळ असतो. 2 तारीख असेच धरतात. हां कोणती 2 तारीख? खायचं महिनो? मे महिन्यात 2 तारीख. हां 2 तारीख. ते पुढे नाही पाटील आणि पुढे फक्त 2 तारीख बरोबर. 2-3 तारखेला धरतातच ते. हां म्हणजे ते आता शाळेत कमी हा, पण शाळेच्या रजा असते ना म्हणून ते 2-3 तारीखच गोंधळ घालतात. फॅमिली 5-5, 8-8 दिवसाची रजा काढून येतात ना. हां आणि हे 2-4-3 दिवसाचा कार्यक्रम असतो गोंधळाचा. आणि त्याचबरोबर आपला आता ह्या वारुळ आहे ना, हां मग ते का आंघोळ वगैरे घालतात ना? ती तिला देवी नेसवतो ती. हां पोटी दोन कथई लावतो हां. भाऊ ना, त्यांच्याकडे कॉपी असतात. हां भाऊ त्यांच्याकडे असे कॉपी असतात. हां. तर मग आपण भरून पूर्ण करून भरून येतो. म्हणजे तुम्ही बाहेर नेसून मग आंघोळ वगैरे घालतास वारुळात? नाही हे आता आंघोळीला वर्ष आताही घातल्या परत डबल ना. आताही पुढच्या दसऱ्यात घालणार परत. हां तिला आंघोळी घालून झाल्यावर नीळ ह्या करून अगोदर मारून परत पूजा करून नंतर तिला खांब येतात ना, हां निळीचं पाहुण्याचं जसं असतं हां तेव्हा तिला तिथे नेसवतो. हं, म्हणजे खांबकाठी ती रात्री येतात 12 वाजता हं. रात्रीची. पाहुण्याकडून गडाच्या पाठी फिरा 2-4 तास लागतात. गड फिरा बागलाच नाही किल्लो. इथून सरळ बागलात ना तर किल्लो बनतो. हां गड मोठं आहे. त्याच्यात बावडे आहे. त्या वर किल्ल्यावर देऊळ आहे. हं, तिथे दसरो होतो. तर पाहुणे तडाख केले रस्त्यापासून टाकी पाहुणे बांधले चिनेने तुळू. त्या तुळानं ते देव धावत चालले पाहुणे बावडेवर आहे. हं. खूप मोठी नजर नाही. वर किल्ल्याच्या वर आहे बावडे. आणि हे जास्त करून सगळे आता जमा होय का? हा या ठिकाणी साजरा जास्त करून बागवे समाजात असा ना? हे आता गोंधळ दिला ना, हां. आपण देऊळ बांधत आहे. हां राजाचा झाला ना, हां ते बोलले राजाचा झाला तर काय म्हणून झाला. अच्छा 5 दिवसात 5 साडी. इथे ते अंबारके आहे. हां आपण गौरी कशी अंबारके करतो आपण हां गौर नेसवतो तशी अंबारके केलेली आहे. होय इथे ठेवतो. हां ती केलेली आहे ती. हां ती हय ठेवून साडी. तिला ती गुलाब घालून साडी 9 वारी साडी, हा 6 वारी नाही. आणि ती साडी घालून तिला ती हां नागणी गवतार. रूपा बदलताना ही हां रूपा बदलताना एवढी आहे. छोटी मूर्ती आहे काका आतमध्ये. आणि का बांगड्यांचं शास्त्र काय? बाहेर ते नवीन जोडता आला हा हं, साडी जुडो हं, दोन हं. अच्छा आणखी काय वाटतं? कोणी मागे तू मागतो ती मागतो विणी दे चांगली दे मागतात घेतलं हे बांगडी पाहिजे
बांगडी कोण फुल मागतो, कोण पाती मागते, कोण साडी मागतो, कोण बांगड्या मागतात. त्यामुळे शुगर येतो. दोन बांगड्या. सो मित्रांनो, आता आम्ही चाललो भरतेश्वराच्या मंदिरात. आणि आता आपण थोडक्यात काकांकडनं माहिती घेतलाच. आणि त्याचबरोबर आता आपण भरतेश्वराच्या मंदिरात चलत जाणार असतो, कारण तर इथून जवळ असा आणि आपली गाडी आता हळद ठेवची असा. तर आपण परत म्हणजे पूर्ण या ठिकाणी गड वगैरे असत ते बघूसाठी आपण परत येणारच असावं. आजच्या वेळेस आपण थोडक्यात दाखवूया. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे गड वगैरे असत किंवा पावणेदेवीचा मंदिर असा आपण थोड्या दिवसांनंतर येऊयाच. तो पण आम्ही तुमका व्हिडिओ नक्कीच घेऊन यायचा होय ना. येतं लाव ना. हां तो कसं त्यांना चोबा होता तो. इले कधी इले ताबडतोब धावत काकाने इलेले त्यांना बिस्किटा घातल्याने. आम्ही इलावते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी मोठा भव्य दिव्य असा ह्याचा पिंपळाचा झाड असा. त्याचबरोबर मुळीक परब मूळ पुरुष मंदिर आणि ह्या भरतेश्वराचं मंदिर श्री देव जैन भरतेश्वर. आणि ह्या जागी देऊळवाडा असं म्हटलं जातं. कसा भव्य दिव्य मंदिर आहे बघा. भव्य दिव्य मंदिर एकदम सुंदर प्रकारे त्याका म्हणजे डिझाईन वगैरे आहेत. त्याचबरोबर पूर्ण देऊळ स्लॅब वगैरे आहे. कलर काम तर एकदम जबरदस्त आहे. आता आपण जाऊया आतमध्ये. वेगवेगळे देखावे केलेले आहेत. नागोबा, उंदीर मामा, गणपती बाप्पा, त्याचबरोबर बाहेर हत्ती, ही पालखी. या ठिकाणी डिझाईन वगैरे बघा कसे होते. ज्या प्रकारे आपण टी व्हीत बघता त्याचप्रमाणे या मंदिरा म्हणजे आपले साऊथ मूवी जे येतात त्यामध्ये पण अशी मंदिरं दाखवली जातात. या ठिकाणी जे देखावे केलेले आहेत ते एक नंबर आहे. बघा शंकराची पिंडी. एकदम सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. या ठिकाणी भिंतीक मार्बल आहेत, बाहेर पूर्ण कलर आणि डिझाईन वगैरे तर अप्रतिमच असत. म्हणजे मंदिराविषयी बोलचाल तेवढा कमीच आहे. तर आपण थोड्या वेळात आधी दर्शन घेऊया देवाचा. त्यानंतर मग बाजूचा परिसर काय आजूबाजूचा. आता आपण फिराया मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. मंदिर मधोमध या ठिकाणी मस्तपैकी डिझाईन आहे फुलाची मार्बलमध्ये. या ठिकाणी बोर्ड लावलेला असा देणगीदारांचा. मांडव आधीच घातलेलो आणि कळस तर बघा नजर पोचत नाही एवढं कळस आहे. 2 कळस बोला 2-3 कळस आहेत. आपण हे जे म्हणजे देवळात असतात त्यांना आपण हाक मारूया. काय देवळात कोण हा नाही कोण नाही येत आहे होय. कारण करू जाऊ. हां ठीक आहे.
काय सुंदर डिझाईन केलेली आहे बघा, अप्रतिम. कळस बघा, ऊन असल्यामुळे आपला कळस काळसर दिसता पूर्ण, म्हणजे उन्हामुळे काळसर होता. ते पुजारी काका या ठिकाणी राहतात. या ठिकाणी वडाचा झाडा मोठा. या ठिकाणी बघा कसे, म्हणजे वरचं छपरावरचं पाणी खाली येऊसाठी गाईचा तोंड केलेला आहे, म्हणजे पूर्ण मुखवटे केलेले आहेत आणि बरोबर ते होल ठेवलेलं आहे या ठिकाणी बघा. म्हणजे तिथून पाणी पण येला आणि त्याचबरोबर देखाव पण झालो. आणि त्रिशूळ वगैरे, म्हणजे पूर्ण जी रचना देवळाची किंवा वर जी काढलेली डिझाईन वगैरे ती सगळी अप्रतिम असा. त्याचबरोबर बघा नंदीची मूर्ती आहे, म्हणजे सिमेंटात केलेली आहे. स्वागतासाठी 2 हत्ती आहेत, हत्तींच्या सोंडेत फुला. श्री संत स्वामी मंगल महाराज संजीवनी समाधी या ठिकाणी आहे. या ठिकाणी बघा आपल्या माऊली देवीचं फोटो घेतलेला असा. तर अशा प्रकारे ही माऊली देवी त्या वारवर असा. तो फोटो आताचा जरी असलो तरी आतमध्ये जी मूर्ती आहे ती याच प्रकारे असा. आणि हे बघा या पालखीक डिझाईन बघा कशी दिलेली आहे ती, हे मस्त लावलेले आहेत. पूर्ण देवळाविषयी बोलायला गेलास तर शब्दच नाही आहेत, कारण जी पूर्ण देवळाची डिझाईन असा किंवा पालखी डिझाईन असा किंवा अन्य देखावे असत ते सगळे एकदम देखावे वेगवेगळे आहेत. प्रत्येक खांबाक वेगवेगळे देखाव केले आहेत. या ठिकाणी नागोबा, या ठिकाणी देवाची चेहरा लावलेला देवाचं वाटतं तर श्रीकृष्णाचं. नंदी, या ठिकाणी महादेव, तसेच सगळे आहेत. आणि त्याचबरोबर हे बघा या ठिकाणी मधोमध झुम्मर पण बघा कसा आता. या त्याच्याहून बारक्या झुम्मर आणि सगळ्यात मोठा झुम्मर आहे बघा. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकतास हे चिमणीनं आपलं घरटं बांधलं ना, त्याच्यावर बघा चिमणीचं घरटं हा. आता कॅमेऱ्यात दिसत एवढाच झूम होता. फोटो घेतो. एक देवीचा फोटो आहे ना. पुढच्या महिन्यात जाऊया आता. इमर्जन्सी हो तर मित्रांनो आता आपण पूर्ण मंदिर फिरला, म्हणजे आजूबाजू परिसर बघितला, त्याचबरोबर मंदिराची जी काही डिझाईन केलेली आहे ती पूर्ण बघितला. तर तुम्ही पण बघितलं असेल तर
हे डिझाईन म्हणजे अप्रतिमच असा, त्याबद्दल अजून काही शब्दच नाही. म्हणजे पूर्णचा मंदिराचं काम केलेलं असा किंवा या ठिकाणी जी पालखी आहे त्या पालखीचं पण काम एकदम सुंदर असा. परंतु आता आपण थोडक्यात आपण ह्या देवळाची म्हणजे या मंदिराची माहिती घेऊया पुजारीकडनं. आणि हे बघा माहिती घेण्यासाठी सगळी बसली आहेत बघा कशी, पण बसण्या गेल्यासारखी. तर या ठिकाणी बघा मग समजा दाखवलं तर बाजूला एक मंदिर आता सोमनाथ प्रसन्न, सोमनाथाचं मंदिर आहे. या ठिकाणी पण पिंडी आहे. अक्षरशः एकदम सुंदर अक्षर आहे, झुंबर वगैरे एकदम. म्हणजे या ठिकाणी जेवढी का मंदिर जा घडवलेला किंवा वर डिझाईन वगैरे होत किंवा आजूबाजूचा परिसर आहे त्याच्याविषयी बोलणारे शब्द जे असतात ते थोडक्यातच असतात. कारण पूर्ण जी रचना केलेली आहे ती एकदम अप्रतिम आणि सुंदरच आहे. खिडक्यांका बघा काय डिझाईन आहे, ती खांबांका डिझाईन. मित्रांनो तुमका ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे आता आपण हिले जे पुजारी काकाच्या पुजारी दादा म्हटलं असे झालात तर यांच्याकडनं थोडक्यात आपण माहिती घेऊया. आतमध्ये गाभाऱ्यात वगैरे बघा नागाची फणावे नागाची हत्ती. तर आता सगळी माहिती आता आपण ह्यांच्याकडनंच घेऊया. तर आपण थोडक्यात ह्या म्हणजे ह्या देवळाचा इतिहास किंवा आजपर्यंत या देवळाचा कसा काय म्हणजे बदल होत चालले ती माहिती थोडक्यात आम्हाला दिसेल तर बरोबर. माझं नाव दीपक किशोर लिंगायत. आमचा मूळ गाव चिपूर पातेपिलं, सोबतचे आम्ही चिंदर. आज 9 वर्षे झाली या गावामध्ये मी भरतेच्या सेवेसाठी आम्हाला ठेवलेलं आहे. हां म्हणजे तुम्ही की पिढ्यानपिढ्याने आता नवीन मी गुरव आहे तुम्ही ठेवलेलं आहे गावाने. तर हे मंदिराचा इतिहास म्हणजे हे 12व्या शतकातलं मंदिर आहे. 5 पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं आहे हे मंदिर. आणि या मंदिराचा इतिहास असा आहे की पूर्वी इथे धनगराचं घर होतं. त्या धनगराची एक गाय होती. त्या गाय या शंकराच्या पिंडीवरती पाण्यात सोडायची. आणि तिथे गावाला समजलं की इथे शंकराची पिंडी आहे. ती पिंडी समजल्यानंतर आज तो तिथे धनगर गाय घरी जायची तेव्हा दूध काय द्यायची नाही. तर एक दिवस त्याला भर दुपारी पाण्यात सोडताना दिसली पिंडीवरती. तर रागाने धनगराने तिथे कुऱ्हाड मारली. तर तिच्या पिंडीचे 2 भाग झालेले. आणि हा जो संपूर्ण भाग होता तो रक्तबंबाळ झाला. आणि ते समुद्र होता. समुद्राला भरती यायची मोठी म्हणून ते भरतेश्वर नाव पडलं त्या देवस्थानाला. आणि याची स्थापना जैन लिंगाने केलेली आहे. जैन लिंगायत होता पूर्वीला, त्यांनी त्या लिंगाची स्थापना केली आहे. बाजूला जैनाचा पाषाण आहे. आणि ही गावराटी कोकण भागातील सर्वात मोठी गावराटी. 10 खांब आहे. राजसत्ता पूर्वसत्ता. बाकीच्या देवस्थानामध्ये कसं पूर्वसत्ता म्हणजे देव सांगणार तसं देव म्हणजे गावकार सांगणार त्याप्रमाणे देव सांगणार त्याप्रमाणे गावकार करणार. तसं आमच्या गावराटीमध्ये तसं नाही की राजसत्ता सांगणार तसं देव सांगणार. म्हणजे गावकऱ्याच्या अंडर संपूर्ण देवस्थान चालतं. अशा देवाची आख्यानिका आहे पूर्वीची. आणि हे मंदिर आशिया खंडात एकमेव असं मंदिर आहे जैन भरतेश्वर. रामेश्वर, गांगेश्वर, लिंगेश्वर अशी अनेक मंदिर आहेत. पण जैन भरतेश्वर मंदिर हे आशिया खंडामध्ये एकमेव हे मसुऱ्या गावामध्ये आहे. आणि स्वयंभू पाषाण आहे. आणि हे नूतनीकरण आज 9 वर्ष काम चालू होत आहे मंदिराचं गावात. 9 वर्ष लागली याला. 9 वर्ष लागली. एका साऊथ इंडियनचे कारागीर होते. मग तेच हे मंदिर पण आपल्या जसे साऊथ मध्ये जे पिक्चर येतात त्यामध्ये पण असं मंदिर दाखवलं. हो. त्याचप्रमाणे मंदिर आहे. आणि त्याची मोल्डिंग साऊथ इंडिया लोकांनी केलेली आहे. आणि पेंटिंग हे कुडाळचे होते देवदास कुमार त्यांनी पेंटिंग केली. आणि या मंदिराची पूर्ण जी डिझाईन वगैरे आहे किंवा पेंटिंग केलेली आहे किंवा अन्य काम एकदम अप्रतिम आहे. आणि म्हणजे त्याचं बोलण्याचे शब्दच नाही त्यात असे. आणि त्याचबरोबर आपण आता तुम्ही सांगितलात की पिंडीत 2 भाग झालेले आहेत तर ते दाखवू शकता का? हो दाखवू. तिथे 2 भाग आहेत. हा जो पुष्कळचा जंतू मध्ये तिथे चीर आहे. तो चीर आहे तिथे केलेला तो जे पांढरं फुलं आहे तिथे थोडासा चीर आहे पूर्वीचा. तर मित्रांनो तुम्ही अशा ठिकाणी बघू शकता की पूर्ण अशी भव्य दिव्य अशी पिंडी आहे या ठिकाणी. आणि नागाची
5 फणं आहेत अर्थात शेषनाग ना. शेष हां बाजूला जैनाचा पाषाण आहे. ते जैनाचं पाषाण आहे आणि त्याचबरोबर बाजूला गणपती. नवग्रहांचा आहे. हे नवग्रहांचं आणि या ठिकाणी विष्णू ही साधिका देवी. हां वरती कीर्तिमुख आहे. कीर्तिमुख बाजूला इकडे सोमनाथच आहे आणि त्याचबरोबर इकडे गड कोणता आहे तो भरतगड. भरतगड. या ठिकाणी हा भरतगड किल्ला आहे. हां इथून मेढावाडीमध्ये. हां म्हणजे इथून जवळच ना. इथून एक 15-20 मिनिटांच्या अंतरावर. ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. सो मित्रांनो, आता आम्ही निघालो घराकडे, म्हणजे 2 देवळा फिरलावच आणि आता वाजले आहेत बरोबर 1:15. तर आता आम्ही घराकडे निघालो. हे बघा दरवाजा खोलता, आतमधनं लॉक आणि बाहेरनं दरवाजा उघडता. जेव्हा लक्ष दिला तेव्हा मग सांगता दरवाजा उघडू. तर म्हणजे पूर्ण एकदम मस्तच वाटला, बरा वाटला, एकदम मन प्रसन्न आल्यासारखे आला. आणि त्याचबरोबर इकडे भरतगड म्हणा असा, पण आपण परत पुढच्या वेळी येणारच असावं. त्यावेळी आपण भरतगड वगैरे म्हणजे इथला जा काय असा तर सगळं आपण फिरणार असावं पुढच्या व्हिडिओत. चला आता जाऊया घराकडे. तर मित्रांनो, ह्या मसुरे गावातील वेतोबाचं मंदिर हे बघा. तर आता आपण याला आंगणेवाडी बराडे देवीच्या मंदिरात. या ठिकाणी जत्रेक एकदम पूर्ण गर्दी असा, म्हणजे पाय ठेवण्याची जागा नसता. मित्रांनो, मालवण तालुक्यात मसुरे गाव आणि मसुरे गावात आंगणेवाडी ही वाडी आहे. तर जास्त करून मसुरे गावापेक्षा आंगणेवाडी ह्या म्हणजे प्रसिद्ध झाला. म्हणजे खै पण आता तुम्ही म्हटलास मसुऱ्याक वगैरे यायचं असतात तर जास्त करून लोक सांगतात का आंगणेवाडी जाऊचा, पण ही जी वाडी आहे ती मसुरे गावात येतात. आणि आता आपण हिला त्याच ठिकाणी भराडे मंदिरात. तर या ठिकाणी आपला आतमध्ये काय म्हणजे फोटो वगैरे काढू किंवा शूटिंग करू मिळणार नाही, कारण ते ह्या नाही परवानगी नाही. तर आपण आणि मसुरे गावात गेलेलो आहो, म्हणजे आता पण मसुरे गावात असावं, पण ज्या ठिकाणी गेलो आहो माऊली मंदिर आणि भरतेश्वर आणि त्याचबरोबर जो वेतोबा मंदिर तुम्हाला दाखवल्या वाटेत, तर ती सगळी जी मंदिरं आहेत ती देऊळवाडा, म्हणजे ही जशी वाडी आहे त्या तसाच देऊळवाडा, तर त्या ठिकाणी ते असत. आणि आता आम्ही चाललो घराकडे. त्याआधी घराकडनं आणलेले घावणे सकाळचे आता हे खाणार गाडीत बसन, म्हणजे वाटेत खरी गाडी लावायची झाडाखाली सावळीत आणि थंय गाडीत आपण खायचे ते. आणि त्यानंतर मग डायरेक्ट घराकडे, कारण आता खूप भूक पण लागली या. मित्रांनो, मी घावणे खाता, घावण्यानी चटणी. पहिलं मान ताईग्याचो काय घावणे बिणे खातलास ना, भूक लागली आहे. भूक लागली म्हणतात. हा घ्या आजी, अगे घे ही भाकरीवाली आहे, मम्मी घाव नका दे. आमचे दात नाही म्हणून आम्ही घावणे घेतला आणि आजीची दात म्हणून ती भाकरी घेता. सगळ्यात ह्यावर हॉटेल असल्याने ह्यावर घराकडनं तर पप्पाच्याकडे कुड्याची पानं आणतात भाकरी गावसाठी. मित्रांनो, आता आम्ही फायनली घराकडे येईल पोचला आत्ताच जस्ट.
म्हणजे वाटेत जरा पुढे थांबलेलो कणकवलीच्या आसपास, म्हणजे भूक लागली त्यामुळे भजी आणि चाय पियाला आणि आता गेलो घराकडे. आता थोडं मी कामानिमित्त बाहेर जाणार असं आणि त्यानंतर येऊन रात्री जर वेळ मिळालो आता आपणाक म्हणजे लवकर जर येईल बाहेरसून तर मग आपण रात्री आज श्रीकृष्ण करणार असावं, म्हणजे कृष्णाची मूर्ती करणार असावं. सो मित्रांनो आता मी येईल घराकडे आणि जाणार होते कामानिमित्त बाहेर, तो काय जाऊक नाही आणि आता घराकडे येईल आता थोडा वेळ आराम करणार आणि नंतर मग परत आत्तेकडे जाणार असं रात्री जे कृष्णाची मूर्ती तयार करूची असा. आता करणार होते पण थोडा दमाक झाल्यामुळे मधला प्रवासात आता येईल जरा आराम करूया. अगदी दमान इला त्याला बादला म्हणजे फिरला होता लय बादला. सुरूक सुरूक निस्ता करता खय खय हा आपण कडे जाऊन येऊया, काका बोलले जाऊया. आणि आता राखी बांधणार होतस ना की येऊन आणलं ना त्यांना वाट अडवलाय ना. मग आता आपण राखी बांधून घेऊया त्यानंतर जाऊचा. बायो नाही आता बाबू आतो राखी बांधू तेव्हा येताना सांग रो 5 मिनिटात जाऊया आपण. सो मित्रांनो आता आपण लोक कृष्ण अर्ध तयार झालेलो असा बघू शकतास. आणि आता फक्त म्हणजे एका दागिने वगैरे घालूचे, परत चेहरा सरळ करूचा किंवा कडे हात वगैरे आणि पूर्ण फिनिशिंग परत हे वस्त्र घालूचे म्हणजे कपडे वगैरे धोतार
आणि बासरी वगैरे देऊच्या ती का आता होणार नाही, कारण आता वाजले तर आता 10. तर मग त्यानंतर आपण उद्या 2 दिवसात जेव्हा करणार त्यावेळी तुमका व्हिडिओ मी पूर्ण घेऊन येणार असतंय. ह्या व्हिडिओत एवढाच. चला तर व्हिडिओ आज तुमका कसं वाटलं कमेंटवर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कृष्णाची मूर्ती कशी वाटली ह्या पण सांगा. आपण परत पुढच्या धमाकेदार व्हिडिओत नक्की भेटाया.